मी बाळानो, मी आज बघा हरभऱ्याच्या डाळीच्या पिठाचं मी लाडू बनवणार आहे. त्यासाठी 1 वाटी मी पीठ घेतले, डाळीचं पीठ, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घेतलंय आणि एवढे काजू बदाम घेतलेले आहे. अजून 1 वाटी मी पिठी साखर घेतलेली आहे, 1 वाटी. आणि ही मी विलायची घेतलेली आहे, एवढी सोलून विलायची घेतलेली आहे. आणि ती विलायची आता जरा गरम करून घेते आणि मिक्सरमध्ये मी बारीक करून घेणार आहे. जरा गरम करून घेतले, पैशाचं कच्चपणे घालवायचं होते, थोडंसं गरम करून घेतलं. त्याच्यामध्ये मी आता थोडं करून तूप घालणार आहे. गोवर्धनचं तूप 1 चमचा टाकून ते भाजून घेणार आहे. हे बघा, मी आता हे पीठ चांगलं तुपामध्ये भाजून घेतलं. सारखं त्याला हलवून एकदम स्लो गॅसवरच चांगलं भाजून घ्यायचं आणि नंतर थोडंसं तूप टाकायचं. चांगलं ती सगळं फोडून घ्यायच्या त्या डाळीच्या पेट्याचं भात. अजिबात जरा पण गुठळ्या झाल्या नाही पाहिजे पिठाच्या, म्हणून चमच्यात तूप घालते. लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं चांगलं. हे बघा, असं एकदम त्याच्या गुठळ्या नाही झाल्या पाहिजे, त्यासाठी एकदम खूप छानपैकी भाजून घ्यायचं त्याला. छानपैकी असं भाजलं पाहिजे. आणि आता ते मी थंड करून घेणार. छान भाजून घेतलेलं आहे मी. 2 चमचे त्याच्यामध्ये तूप घालायचं आणि मी आता त्याच्यामध्ये छानपैकी भाजून घेणार आहे जरा तुपात. काजू बदाम जरा छानपैकी करून घेतले, तुपात भाजून. आता छानपैकी मी तुपातून भाजून घेतले काजू बदाम आणि मी आता हे याच्यात टाकते. आणि जरा चांगलं थंड झालं तर मी त्याचे लाडू बनवले. तर ह्याच्यात विलायची टाकून ती साखर मी एकदम बारीक करून घेतली आहे. हे बघा, हे चांगल्यापैकी आता लाडू वळून घेणार आहे.
ह्याची गोड. हां, हे बघा मी आता ह्याचे लाडू बांधायचे चालू करते. आता हे लाडू बांधून घेत आहे बेसनच्या पिठाचे लाडू छोटे छोटे बनवते. बघा दादीने किती मस्त बेसनचे लाडू बनवले आहे. एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने तोंडात टाकलेच की विरघळतात. एकदम अशा सोप्या पद्धतीने दादीने बनवले. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय.